आजचा व्हिडिओ हा बेसिक स्पॉन्ज केक बनवण्याचा डिटेल व्हिडिओ असणार आहे। या व्हिडिओमध्ये सांगितले गेलेले प्रमाण एवढे अचूक आहे की केव्हाही तुम्ही केक घरी बनवाल ना तर तो बेकरीपेक्षाही भारी बनेल, कधीच तुमचा केक बिघडणार नाही। हा बेसिक स्पॉन्ज केक असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की बघा। कसं असतं ना, केक ही अशी रेसिपी आहे जी अचूक प्रमाणासहित बनवावीच लागते। थोडं जरी प्रमाण कमी जास्त झालं की केक बिघडलाच म्हणून समजा। आणि बेकरीसारखा परफेक्ट केक बनवायचा म्हटलं की काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा लक्षात ठेवाव्या लागतात। त्या डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। रेसिपी आवडल्यास लाईक करून पेजला फॉलो करा आणि घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। केक बनवत असताना सर्वात पहिली स्टेप म्हणजे ओव्हन किंवा कढई प्रीहीट करणे। तर इथे मी ओव्हनमध्ये हा केक बनवते आहे, त्यासाठी मी 180 डिग्री सेल्सियसला 10 ते 15 मिनिटांसाठी ओव्हन प्रीहीट करणार आहे। तुम्ही कढईमध्ये केक बेक करणार असाल तर 10 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर प्रीहीट करायची। आता प्रमाण कसं घ्यायचं, तर हा केक आपण मैद्यापासून बनवतो आहे। मैदा कपनी मोजून घ्यायचा आणि मोजत असताना असा दाबून कधीच भरायचा नाही। बरेच जणांना सवय असते मैदा कपमध्ये भरत असताना दाबून दाबून मैदा कपमध्ये भरतात, त्यामुळे प्रमाण चुकतं आणि केकसुद्धा बिघडतो। प्रमाण असं घ्यायचं, चमच्यानी यामध्ये आपल्याला मैदा भरायचा आहे आणि एक स्पॅच्युला घ्यायचं किंवा सपाट कुठली स्केल तुमच्याकडे असेल ना त्यानी असं एकसारखं लेवलअप करून घ्यायचं। प्रत्येक प्रमाण आपल्याला लेवलअप करूनच घ्यावं लागतं। आता दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे जो मैदा आपण घेणार आहोत तो आपल्याला 2 ते 3 वेळा चाळून घ्यायचा आहे। इथे मी 1.5 कप मैद्याचा स्पॉन्ज केक बनवते आहे, तर इथे मी परत अर्धा कप मैदा घेतलेला आहे, हा सुद्धा मी चाळणीवर घालते आहे। आणि मैदा घेत असताना नवीन मैदा घ्यायचा, जुना मैदा अजिबात घ्यायचा नाही। ज्याला वास येतो ना तो मैदा वापरायचा नाही, त्यामुळे केक बिघडतो। नवीन असलेलाच मैदा घ्यायचा। इथे मी हा मेजरिंग स्पून घेतलेला आहे, तर हा 1 टीस्पून मी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि बेकिंग पावडर आपल्याला अर्धा टीस्पून घालायचा आहे। तर हे स्पून तुमच्याकडे असायला हवे जर तुम्हाला परफेक्ट केक बनवायचा असेल तर। आणि हे बघू शकता मी लेवलअप करूनच घेते आहे, दाबून दाबून अजिबात घेत नाही आहे। आणि हा अर्धा टीस्पून मी बेकिंग पावडर घातलेला आहे, चिमूटभर मीठ घालते आहे। सोबतच मी इथे 1 टेबलस्पून एवढा कॉर्नफ्लोअर घालते आहे, किंवा तुम्ही इथे कस्टर्ड पावडरचाही वापर करू शकता। तर अशाच पद्धतीने हा मैदा आपल्याला जवळपास 3 ते 4 वेळा चाळून घ्यायचा आहे। यामुळे मैद्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्याही मोडल्या जातात, काही कचरा असतील तर तोही बाजूला होतो। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मैदा जेव्हा आपण चाळून घेतो ना तेव्हा मैद्यामध्ये हवा भरली जाते आणि जेव्हा आपण केक बनवतो तेव्हा केक फुलतो छान, जाडी खूप मस्त पडते केकला आणि केक मऊसूदसुद्धा बनतो। तर हे चाळून घेणे खूप महत्त्वाचे आहे। इथे मैदा मी 3 ते 4 वेळा चाळून घेतलेला आहे। मैदा बाजूला ठेवूया। आता आपल्याला केकसाठी जे लिक्विड बॅटर तयार करायचं आहे ते वेगळं तयार करायचं आहे आणि साखर आपण त्या लिक्विड बॅटरमध्येच विरघळवून घेणार आहोत। रोजची जी साखर असते ती मिक्सरला बारीक दळून घ्यायची आणि बारीक चाळणीने चाळून घ्यायची। तर ही साखर मी 1 कप घेतलेली आहे, दाबून अजिबात भरायची नाही, हलक्या हाताने भरायची आणि लेवलअप करून घ्यायची। आता यामध्ये आपल्याला अर्धा कप रिफाईंड तेल घालायचं आहे। कुठलंही वासाचं तेल घालायचं नाही, जसं शेंगदाणा तेल आहे, मोहरीचं तेल आहे, हे तेल वापरायचं नाही। पाणी इथे मी 1.5 कप घेतलेलं आहे, तुम्ही दुधाचाही वापर करू शकता। आणि 1 टेबलस्पून व्हाईट व्हिनेगर घालायचं आहे, यामुळे केकला जाडी छान पडते। आणि इसेन्स तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही वापरू शकता। मी बटरस्कॉच इसेन्स घालते आहे 1 टेबलस्पून। छोट्या बॉटलमध्ये जो इसेन्स येतो ना तो जास्त घालावा लागतो, जी मोठी बॉटल येते त्यामधला इसेन्स तुम्ही यापेक्षा कमी घालू शकता, कारण तो थोडा स्ट्रॉंग असतो। आता तुम्हाला एक खूप महत्त्वाची सिक्रेट टिप्स सांगते। केक बनवत असताना रिफाईंड तेलाचाच वापर करावा, तुपाचा किंवा बटरचा वापर करू नये। असे का, तर तुपाचा आणि बटरचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे, गार झाल्यानंतर घट्ट होतं। तशाच पद्धतीने केकसुद्धा गार झाला ना की वातळ होऊन जातो। तुम्हाला जर अगदी बेकरीसारखा मऊसूद जिभेवर विरघळून जाणारा केक बनवायचा असेल ना तर रिफाईंड तेलाचा वापर करा, तुपाचा आणि बटरचा वापर करू नका। तर इथे मी 6 इंची केक टीन घेतलेला आहे, याला व्यवस्थित मी तेल लावून घेते आहे। हे तेलसुद्धा रिफाईंड तेलच वापरायचं। मी बटर पेपरचा वापर करते आहे, तुमच्याकडे असा बटर पेपर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, थोडा मैदा डस्ट करून घ्यायचा आहे। मैदा डस्ट केल्यानंतर टीन पालथा करायचा, एकदा टॅप करून घ्यायचा, म्हणजे जास्तीचा जो मैदा लागलेला असेल ना तो निघून जातो। यामुळे काय होतं, केक जो आहे तो टीनला चिकटून बसत नाही, निघत असताना अलगद सुटून येतो आणि केक तुटत नाही। तर आता आपल्याला ओले जिन्नस आणि कोरडे जिन्नस एकत्रित करायचे आहे। जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत मी एकाच वेळी इथे सर्व लिक्विड घातलेलं नाही आहे, थोडं थोडं करून मी लिक्विड बॅटर घालते आहे आणि मिसळते आहे। तर आता कट अँड फोल्ड मेथडने आपल्याला हे मिसळायचं आहे, ज्यामुळे गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जातात। आणि हे बॅटर आपल्याला ओव्हर मिक्स अजिबात करायचं नाही आहे, असं गुठळ्या मोडत जायचं आणि लिक्विड बॅटर जे आहे ते थोडं थोडं करून घालायचं।
आणि ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. जास्त वेळ इथे घालवायचा नाही, आपल्याला झटपट ही प्रोसेस करायची आहे. आणि तुम्हाला गुठळे जास्त वाटत असेल ना तर थोडं आपल्याला विस्कर असं फिरवून घ्यायचं आहे, पण ओव्हर मिक्स अजिबात करायचं नाही, जोऱ्यात फेटायचं नाही. तर बघू शकता अगदी स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. इथे केक बनवण्यासाठी जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. त्या प्रमाणानुसार जर तुम्ही केक बनवाल ना तर बेकरीसारखाच मस्त फुललेला, जाडीदार आणि मऊसूत केक घरीच तुम्ही बनवू शकता. तर हे बॅटर मी आता केक टीनमध्ये घातलेलं आहे. केक बॅटर टीनमध्ये घालून झाल्यानंतर असं 2 ते 3 वेळा टॅप करायचं. यामुळे बॅटरमध्ये जे एअर बबल्स असतात ना ते निघून जातात. तर आता ओव्हन छान प्रीहीट झालेला आहे. सुरुवातीला मी 180 डिग्री सेल्सिअसला 40 मिनिटासाठी हा केक बेक करणार आहे आणि 40 मिनिटानंतर आपण चेक करूया. कढईमध्ये बेक करणार असाल ना तर असंच तुम्हाला मध्यम आचेवर करायचं आहे. मध्यम आचेवर 40 मिनिटासाठी केक बेक करायचा आणि 40 मिनिटानंतर चेक करून बघायचं. मी हे ओव्हन कधीच वापरते, त्यामुळे मला ओव्हनमध्ये थोडा वेळ लागतो. जे ओव्हन रोज वापरण्यात येतं ना त्या ओव्हनमध्ये केक बेक करायला वेळ थोडा कमी लागतो. तर बॅटर मला अजूनही ओलसर वाटते आहे, म्हणून मी अजून 15 ते 20 मिनिटासाठी हा केक बेक करून घेणार आहे. तर इथे 20 मिनिटासाठी हा केक मी परत बेक केला. मला जवळपास केक बेक करायला 1 तास लागलेला होता. कढईमध्ये तुम्हाला 45 ते 50 मिनिटं लागू शकतात. तर मध्ये सुरी घालून बघायची, अगदी क्लीन निघालेली आहे आणि कडासुद्धा तुम्ही बघू शकता, कडा सुटायला लागलेला आहे. ही ओळख असते केक व्यवस्थित बेक झालेले आहे याची. आता आपल्याला अशा पद्धतीने कडेनीसुद्धा टॅप करायचं आहे आणि बघू शकता अलगद हा केक सुटून आलेला आहे आणि टीनलासुद्धा बॅटर लागलेलं नाही आहे. काय मस्त दिसतोय ना केक बघा. तर हा जो केक आहे ना बिना आयसिंगचा तसाही खायला खूप मस्त लागतो. मला तर चहाबरोबर केक खायला खूप आवडतो. तुम्हाला केक कसा आवडतो, आयसिंगचा की बिना आयसिंगचा? कमेंट करून नक्की कळवा. तर आता अजून महत्त्वाच्या 2 टिप इथे सांगते. टीनमधून केक जेव्हा आपण बाहेर काढतो ना तेव्हा पूर्णपणे गार करून बाहेर काढायचा नाही, त्यामुळे केक जो आहे ना ओलसर व्हायला लागतो, पाणी सुटायला लागतं केकला. बरेच वेळा तुम्ही बघितलं असेल केक खालील बाजूनं ओलसर होतो. तर याचं कारण हे असतं की आपण केक टीनमध्ये बऱ्याच वेळपर्यंत केक तसाच सोडून देतो आणि केक कट करण्याआधी पूर्णपणे गार करायचं. ही दुसरी महत्त्वाची टिप आहे. आणि गार करण्यासाठी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर वरून कपडा झाकायचा आहे. यामुळे काय होणार आहे, केक जो आहे पूर्णपणे कोरडा होत नाही, आतमधून छान ओलसर राहतो, मॉइस्ट राहतो. तर आता या केकचे मी 3 भाग करून घेतलेले आहे. बघू शकता काय मस्त जाडी पडलेली आहे आणि मऊसूत झालेला आहे. टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल हा केक किती परफेक्ट झालेला आहे. आता इथे केकला मी बेसिक आयसिंग करणार आहे. त्यासाठी मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि या व्हिप क्रीमचं टेक्स्चर तुम्ही बघू शकतायत. हे नॉर्मल टेम्परेचरला आहे, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये असायला हवी. खूप जास्त घट्ट क्रीम जर तुम्ही बीट कराल ना तर ती फाटते आणि क्रीम बीट केल्यानंतर असे पीक्स वर यायला हवे आणि याला पालथं करून बघायचं. बघू शकता क्रीम अजिबात गळत नाही आहे, ही चिकटून बसलेली आहे. आता इथे मी ना बटरस्कॉच क्रश वापरते आहे. हा क्रश तुम्हाला इझिली मार्केटला मिळून जाईल, पण तुमच्याकडे क्रश नसेलच ना तर तुम्ही काय करायचं आहे, साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची, शुगर सिरप तयार करायचं आहे आणि तयार केलेल्या शुगर सिरपचा वापर तुम्ही केकला ओलावा देण्यासाठी वापरू शकता. मी तर म्हणेल तुमच्याकडे क्रश असेल ना तर क्रशचाच वापर करा, चव अगदी बेकरीच्या केकसारखीच येईल. पण नसेलच तर साखरचा वापर करू शकता. आता इथे मी रोटेटिंग टेबलला थोडं व्हिपिंग क्रीम लावलेलं आहे. यामुळे आयसिंग करत असताना केक जो आहे ना तो एका जागी स्थिर राहतो, इकडे तिकडे हलत नाही. मी आता जे तयार केलेलं क्रश सिरप होतं ना ते या पहिल्या स्पॉन्जवर घातलेलं आहे. आपण स्पॉन्जचे 3 भाग केलेले होते ना त्यातला पहिला स्पॉन्ज मी घातलेला आहे आणि थोडं याला काटेरी चमच्याने असं टोचून घ्यायचं, म्हणजे शुगर सिरप आतपर्यंत जातो. आता इथे मी ना पायपिंग बॅग घेतलेली आहे. ही मी याआधीच वापरलेली होती, त्यामुळे सुरुवातीलाच याला कट केलेलं आहे. यामध्ये व्हिप क्रीम घालायची, यामुळे काय होतं पसारा जास्त होत नाही, क्रीम जी आहे केकवर व्यवस्थित पसरल्या जाते. आता काय करायचं, या पायपिंग बॅगनीच असं क्रीम पसरवून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर असा स्पॅच्युला असेल ना तर त्या स्पॅच्युलानी असं पसरवून घ्यायचं. तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे तशा पद्धतीने पसरवायचं आहे. तर आता हा जो केक आपण बनवलेला आहे हा बटरस्कॉच फ्लेवरमध्ये बनवलेला आहे, त्यामुळे जो आपण बटरस्कॉच सिरप बनवलेला होता ना पाणी घालून, तोच घट्टसर सिरप पाणी न घालता 2 ते 3 ड्रॉप आपल्याला वरून घालायचा आहे. लक्षात ठेवायचं इथे पाणी घालायचं नाही आहे,
सिरप तयार करून घालायचं नाही, घट्टसरच घालायचं आणि जास्त घालायचं नाही, नाहीतर केक खूप गोड होऊ शकतो, कारण हा क्रशसुद्धा खूप गोड असतो, साखरमध्येच बनवलेला असतो. इथे मी बटरस्कॉच फ्लेवरमध्ये बनवते आहे, म्हणून मी बटरस्कॉच क्रश वापरलेला आहे. तुम्ही पायनॅपल किंवा स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये बनवणार असाल तर तो क्रश तुम्ही इथे वापरू शकता, आणि नसेल तर स्किप करा, घालणे ऑप्शनल आहे. आणि इथे तुम्हाला क्रश घालायचा नसेल ना तर अजून एक ऑप्शन आहे जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. एक बटरस्कॉच क्रंच आपण बनवणार आहोत, जो ड्रायफ्रूट्स आणि साखरपासून बनवला जातो. खूप कुरकुरीत लागतो, मध्ये मध्ये चंक्स लागतात ना तर चवीला छान लागतो. क्रंच मी सगळ्या शेवटी बनवलेला होता, त्यामुळे मी मध्ये घातलेला नाही आहे, पण तुम्ही मध्ये मध्ये ना क्रश घालण्याऐवजी तो क्रंच घालू शकता. आता इथे जे व्हिप क्रीम आहे ना त्यामध्ये मी थोडा येलो फूड कलर घातलेला आहे. इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे, यामध्ये आता हे क्रीम घालूया आणि एक बेसिक डेकोरेशन आपण करतो आहे. तर आजची ही जी केक रेसिपी आहे ना, खरं सांगायचं झालं तर मी तुम्हाला केकचं प्रमाण सांगण्यासाठी, काही महत्त्वाच्या टिप्स सांगण्यासाठी आणि बेसिक स्पॉन्ज कसा बेक केला जातो, कसा तयार केला जातो हे दाखवण्यासाठी म्हणूनच शूट केली होती. पण व्हिप क्रीम फ्रीजमध्ये पडलेली होती, म्हटलं थोडंफार डेकोरेटसुद्धा करूया, कारण माझ्या वाढदिवसासाठी हा केक मी बनवलेला होता. खूप कंटाळा आला होता, त्यामुळे डेकोरेट फार काही केलेलं नाही. तुम्हाला जर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे केक बघायचे असेल ना तर कमेंट नक्की करा. आपण भरपूर केकच्या रेसिपी पुढे बघणार आहोत, खूप सगळ्या टिप्स तुम्हाला मिळणार आहे, आणि तुम्ही कुठलेही क्लासेस न करतासुद्धा घरच्या घरी परफेक्ट केक बनवू शकता. चवीला अगदी बेकरीसारखाच लागतो. तर आता क्रश तयार करण्यासाठी अर्धा कप साखर मी वितळवून घेतलेली होती, पाणी न घालता वितळवायची, जोपर्यंत लालसर रंग येत नाही, अगदी मंद आचेवर बरं का, नाहीतर हा जळून जाऊ शकतो. आणि नंतर यामध्ये 1 चमचा बटर घालायचं आणि तुकडे तुकडे करून असे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. आणि लगेच आपल्याला बटर पेपरवर घालायचं असेल तर घालू शकता, पण बटर पेपरवर घालू नका, कारण बटर पेपर चिकटून बसतो. तुम्ही एखाद्या ताटामध्ये पसरवून ठेवलं ना तरीही चालणार आहे. थोडं तूप लावून घ्यायचं किंवा बटर लावून घ्यायचं, त्या ताटावर पसरवून घ्यायचं. हा कडक झाला ना, गार झाला की निघून येतो, खूप त्रास होत नाही. असं पसरवून घ्यायचं आणि असं सोडवून घ्यायचं. पूर्णपणे गार झालेला आहे, थोड्या वेळातच हा पूर्णपणे गार होतो आणि असा कडक होऊन जातो. याचे तुकडे करून घ्यायचे, एखादी पॉलिथिन किंवा कापडी पिशवी असेल ना त्यामध्ये घालायचं आहे आणि लाटण्याने याला छान ठोकायचं अशा पद्धतीने, तर याचा छान चुरा होतो. तर तुम्हाला जर थोडे मोठे मोठे चंक्स आवडत असेल तर चंक्स ठेवू शकता तुम्ही, थोडा भुगा केला तरीही चालणार आहे. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुमच्याकडे जर क्रश नसेल तर हा क्रंच तुम्ही वापरू शकता. क्रश आणि क्रंच मलाही खूप कन्फ्यूज होते आहे. ओके, काही हरकत नाही. क्रश म्हणजे जे आपण सिरप तयार केलेलं होतं ना ज्यापासून, ते क्रश आहे, आणि क्रंच म्हणजे जे कुरकुरीत लागतं, यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता, ज्याला प्रलाइन म्हटलं जातं. मी सुरुवातीला बनवलेली नव्हती, शेवटी बनवली, म्हणून मी आता वरूनच घालते आहे. पण तुम्ही आतमध्ये ना थोडं क्रंच घाला, छान लागतात चवीला. मध्ये मध्ये चंक्स लागतात ना तर खायला खूप मजा येते. आता केकमधला माझा सर्वात आवडता भाग म्हणजे केक कापणे आणि मग फस्त करणे. हा केक कापत असताना तुम्हाला लक्षात आलंच असेल, सुरी एकदा घातली की सरळ खाली जाते आहे, अजिबात दाब न देता हा कापला जातो. बघू शकता आतमधून काय मस्त दिसतो आहे. हा एवढा ज्युसी बनतो ना की जिभेवर ठेवताच विरघळून जातो, एवढा मौसूद लागतो हा केक. तुम्ही महागड्या बेकरीमधून जे केक विकत आणता, ज्या पेस्ट्री विकत आणता, ज्या खूप जास्त महाग किमतीच्या असतात, त्यापेक्षा हा ताजा ताजा तयार केलेला केक चवीला कितीतरी पटीने चविष्ट लागतो. बघू शकता काय मस्त दिसतो आहे. आता हा केक मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही आतमधून हा केक बघा, अगदी बेकरीमध्ये जशी पेस्ट्री मिळते ना तशीच दिसते आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या प्रमाणानुसार एकदा हा केक घरी बनवून बघा. 100% खात्री देऊन सांगते, परत तुम्ही बेकरीमधून कधीच केक विकत आणणार नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.